over 1 month later. हाय, आय एम डॉक्टर प्रदीप कडणे. मी किरण सरांकडे माझ्या बालनेच्या प्रॉब्लेमसाठी आलो होतो. तर सरांनी मला हेअर ट्रान्सप्लांट सजेस्ट केलं आणि माझा बालनेचा प्रॉब्लेम साधारणतः 1-2 वर्षापासून होता. तर 18 एप्रिलला माझी हेअर ट्रान्सप्लांटची सर्जरी झाली आणि सर्जरी झाल्यानंतर आज बरोबर 1 महिना झाला आहे. तर मी आज PRPच्या ट्रीटमेंटसाठी पुन्हा आलेलो आहे आणि जो रिझल्ट झालेला आहे त्या सरांनी मला जसं सांगितलं होतं की 1 महिन्यानंतर शेडिंग फेज वगैरे होईल आणि काही 10% 20% जे आहे ते केस गळून जातील आणि परत हेअर ग्रो होईल. तर त्याचप्रमाणे ॲक्युरेट रिझल्ट आलेला आहे आणि अतिशय सुंदर रिझल्ट आहे. तुम्ही बघू शकता. मला तरी अतिशय छान अनुभव सर्जरीचा स्टार्ट आलेला आहे. नमस्कार, मी डॉक्टर प्रदीप कडणे. एप्रिलमध्ये मी ट्रान्सप्लांट केले. हे जे की मी आधीच्या व्हिडिओत सांगितलेलंच आहे. एप्रिलमध्ये ट्रान्सप्लांट केल्यानंतर आज 7 ते 8 महिन्यानंतरचा रिझल्ट तुम्हीच बघू शकता. अतिशय सुंदर रिझल्ट आहे आणि आज मी PRP करण्यासाठी परत एकदा आलेलो आहे. किरण चोटालिया सरांना भेटलो आहे आणि मी शब्दात वर्णन करू शकत नाही अशा पद्धतीचा रिझल्ट या ठिकाणी आला आहे. धन्यवाद सर आणि धन्यवाद टीम. थँक्यू.